नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण तांबोळी गोट फार्म शेळगाव तालुका इंदापूर जिल्हा पुणे यांच्या गोट फार्मला भेट देणार आहोत। अतिशय सुंदर त्यांचं पूर्ण नियोजन आहे, तर ते सांगतील। आता आपण पाहूया। मी मुक्काम पोस्ट शेळगाव तालुका इंदापूर जिल्हा पुणे या ठिकाणी राहतो। माझा मोबाईल नंबर 86 98 36 16 64। आज मी तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती माहिती सांगणार आहे की शेळीपालनचं शेड स्ट्रक्चर व त्याच्या गव्हाणी आणि बाकीच्या जी कृती बाबी आहेत त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत। या बरोबर ही शेळीपालनची शेळ्यांचा कप्पा आहे, ही त्यांची गव्हाण आहे। गव्हाण ही नेहमी बाहेर साईडला असली पाहिजे। माझे शेळीपालनचे कप्पे आहेत एल टाईपमध्ये आहेत। एल म्हणजे दोन साईडनी खाता येतं अशा शेळीपालन आहे। खाली पी सी सी आहे, स्वच्छतेसाठी पी सी सी केलेलं आहे, कारण गोचिडपी सावा ह्याच्यापासून बचाव होण्यासाठी जे पी सी सी केले आहे, स्वच्छताही राहते। इकडं जे आपले पिल्लं ब्रीडिंग मेल असतात, ब्रीडिंग मेल आहेत बोरचे, ते विक्रीसाठी बी आहेत अवेलेबल। ते अंडू आहेत म्हणून इकडे साईडला ठेवले। दुसऱ्या कप्प्यात आहेत ते कुर्बानीसाठी बोकड जे सांभाळलेले आहेत, ते खस्सी बोकड आहेत ते ठेवलेले आहेत। यातही तसंच केलेलं आहे। तीन साईडनं गव्हाणी आहेत, मध्ये एक वीट सोडलेली असते कॅल्शियम वीट चाटण्यासाठी। खाली पी सी सी आहे, मध्ये पाण्याची कुंडी आहे। दुसरं सांगायचं, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शिवनेरी गोट फार्म अँड सीड्स देवीदास नारायण बादल तालुका करमाळा जिल्हा सोलापूर। तर आपण आज पाहणार आहोत दशरथ घास। बघू शकता तुम्ही पूर्ण परिपक्व असं बियाणं, एकदम जबरदस्त क्वालिटी तुम्हाला माझ्याकडून मिळणार आहे। मी असं बियाणं भरपूर आपल्या जवळपास महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा MP असेल, कर्नाटक असेल, अशा बऱ्याचशा ठिकाणी मी बियाणं दिलेलं आहे। हा लहान पिल्लांचा म्हणजे मीडियम साईजची पिल्लं आहे, त्यांच्यासाठी कप्पा आहे। तिथं एक म्हणजे 2 महिन्याची जी पिल्लं असतील त्यांच्यासाठी कप्पा आहे। हे 3-4 महिन्याची पिल्लं आहे त्यांच्यासाठी कप्पा, म्हणजे वेगवेगळ्या पिल्लांसाठी वेगवेगळे कप्पे केलेले आहेत आपण। त्याची बाकी बघत असाल तुम्ही, ह्याच्यापेक्षा ह्याची हाईट थोडी जरा खाली आहे, हे पेस आहे ना असा कमी आहे, हा जास्त आहे। ह्याच्यामधून आरामशीर ते मुंडी बाहेर काढून खातात आणि मागे जाऊन परत नंतर बसतात। इथं काही शेळ्या आहेत, प्रेग्नेंट शेळ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी जे बोरचे असतात भांडणं करू नये त्यासाठी वेगवेगळे ठेवले आहेत। ह्यांची पिल्लं आहेत सेम तसंच आहे, ते काय पॅलेट केलेले आहेत बसण्यासाठी, त्यांना गाभण शेळ्या होते त्यावेळेस पॅलेट ठेवलेले आहेत स्वच्छता राहण्यासाठी। इथं बोकड आहेत, मित्रांनो ही लहान पिल्लं आहेत 15 ते 20 दिवसाची, त्यांच्यासाठी स्पेशल कप्पा आहे, ते जेणेकरून त्यांना खाता येईल, त्यांना स्वातंत्र्य भेटेल, म्हणजे उठता बसता येईल। हा शक्यतो इथं ऊन जास्त येते म्हणून हा कप्पा इथं काढलेला आहे। नंतर दिवसातून 2 वेळा त्यांना आईला दूध पिण्यासाठी सोडलं जातं। हा जे तुम्ही पेस बघत आहेत त्याला 20x15 हा गव्हाणीचा कप्पा आहे। या तुम्हाला देतो, इथून 15 फूट आहे ते 20 फूट आहे। या ठिकाणापासून जे सावलीचं जे क्षेत्र आहे ते 15 फूट आहे। इकडं जे उन्हाळ्याचं जे क्षेत्र आहे ते 17 फूट आहे। इथं पाण्याची कुंडी केलेली आहे, पाटी टाकायचं पाणी सोडायचं अशा प्रकारे। खाली संपूर्ण 100% पी सी सी आहे। ह्याचे हाईट साधारणतः ही 8 फूट आहे आणि मधली जी हाईट आहे ती 12 फूट आहे। सावली जे पत्र्याची केलेली आहे 30x130 आहे, म्हणजे लांबी 130 फूट आहे। जे रुंदीमध्ये जी सावली आहे द्विपाकी ती 30 फुटाची आहेत, असे 15x15 फूट सावली आहे। शेड नेहमी पूर्व पश्चिम असावं, दक्षिण उत्तर शेड असेल तर पावसाचे बरेचसे प्रॉब्लेम येतील, तुम्हाला पाणी आतमध्ये येईल, ऊन पडत नाही शेडमध्ये दोन्ही साईडला। तर शेड नेहमी पूर्व पश्चिम असेल तर तुम्हाला शेळीपालनमध्ये बरेच फायदे होतील। हे जाळी आपण बऱ्यापैकी याला कागद लावलेला आहे काळा त्या जाळीच्या पाठीमागून, कारण इतर मांजर कुत्र हे जातं त्यावेळेस शेळी जनावर घाबरतात,
या ठिकाणी आणि वारा किंवा इतर जनावरांपासून संरक्षण होण्यासाठी हे कागद लावलेले आहेत जाळीला। तर मित्रांनो, शेळी पालनासाठी दुग्ध व्यवसायासाठी लागणारे सर्व चारा बियाणे तुम्हाला माझ्याकडून मिळतील। तर सर्व चारा बियाण्यांचे फोटो व्हिडिओ रेट पाहण्यासाठी माझ्या स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हाट्सअप नंबरला हाय असा मेसेज करा। बियाण्यांची संपूर्ण माहिती तुम्हाला माझ्याकडून एक मेसेज मिळेल, त्याच्यामध्ये लिंक आहे, लिंक ओपन करा, सर्व बियाण्यांचे फोटो व्हिडिओ रेट अशी संपूर्ण माहिती मिळवा। आणि असेच आपण चारा बियाणे व नवीन नवीन गोट फॉर्मला भेट देणार आहोत, याचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।